ताज्या बातम्यांसाठी महानकर्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। पाणी प्रश्नावर उद्या सांगली महानगरपालिकेची सर्वपक्षीय बैठक। सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील पाणी प्रश्नावर सोमवारी 4 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता महापालिका मुख्यालयातील वसंतदादा पाटील सभागृहात बैठक आयोजित केली आहे। महापौर दिग्विजय सूर्यवंशी, उपमहापौर उमेश पाटील, मनपाचे आयुक्त नितीन कापडणे, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, सभागृह नेते विनायक सिंहासने, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, राष्ट्रवादीचे गटनेते मैनुद्दीन बागवान तसेच सर्वपक्षीय नगरसेवकांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे। महापालिका क्षेत्रात पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यावरून उपमहापौर उमेश पाटील, विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर व काही नगरसेवकांनी तीव्र संताप व्यक्त केला। महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांना निवेदन दिलं। कोट्यवधी रुपये खर्च करून पाणीपुरवठा अमृत योजना केली आहे, तरीही नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही। ही बाब लक्षात आणून दिली व पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी तातडीने सर्वपक्षीय बैठक बोलवण्याची मागणी केली आहे। महानकर न्यूजसाठी सांगलीहून आदी माने।